ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीतील ब्लू मून बार फोडलं, लाखाचा माल लंपास. इचलकरंजी येथील इंडस्ट्रियल इस्टेट परिसरातील हॉटेल ब्लू मून बार व परमिट रूमचा मुख्य दरवाजा उचकटून चोरट्यांनी 96,805 रुपयाचा विविध प्रकारच्या मद्याच्या व बियरच्या बाटल्या लंपास केल्या. या प्रकरणी प्रकाश आबा पोवार राहणार नेहरू हाउसिंग सोसायटी यांनी शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पुकारण्यात आलेल्या लॉकडाऊनमुळे बियर बार व परमिट रूम बंद ठेवण्यात आले आहेत. येथील इंडस्ट्रियल इस्टेट परिसरातील फुलचंद शहा उद्यानालगत हॉटेल ब्लू मून बार व परमिट रूम आहे. शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी हॉटेलचा मुख्य दरवाजा तोडून आत प्रवेश केला. बार मधील शोकेस, लाकडी कपाट व फ्रिज मध्ये ठेवलेल्या विविध प्रकारच्या मद्याच्या आणि बियरच्या अशा 96,805 रुपयाच्या बाटल्या घेऊन पोबारा केला. तीन चोरटे असल्याचा संशय आहे. त्यांच्या हालचाली सीसीटीव्हीत कैद झाल्या आहेत. महानकर न्यूज साठी इचलकरंजीहून रोहन हेरलगे.